आजरा गगनबावडा रस्त्यावर गुरुवारी रात्री 8च्या सुमारास अँब्युलन्स आणि ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 2 युवक गंभीर जखमी झालेत। यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सावंतवाडीतील सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे या दोन्ही तरुणांचे प्राण वाचले। रुग्णाला सोडून परत येणाऱ्या अँब्युलन्सचा अपघात झाला। अपघात एवढा भीषण होता की अँब्युलन्समधील दोन्ही तरुण चालक आणि मदतनीस गाडीत अडकून पडले। एका तरुणाच्या पोटात स्टीअरिंग घुसलं होतं तर दुसरा पूर्णपणे अडकला होता। याचवेळी कामानिमित्त आजरा येथे गेलेले रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी हा अपघात पाहिला। त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्थानिक लोकांच्या मदतीनं मदत कार्य सुरू केलं। मोठ्या प्रयत्नानंतर त्यांनी दोन्ही तरुणांना सुखरूप बाहेर काढत त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेलं। त्यांच्या या धाडसी आणि वेळेवर केलेल्या मदतीमुळे दोन्ही तरुणांचे प्राण वाचले। चलो बाळू बाबूला बोलून घे बाबू।